लस नाही तर प्रवेश नाही, अहमदनगरमध्ये हे नवे नियम आता लागू करण्यात आले आहेत. कोरोनाचे वाढते रुग्ण आणि ओमायक्रॉन व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय घेतला जातोय. कोविड नियमांचं काटेकोर पद्धतीनं पालन करण्याचे निर्देश सुद्धा सर्वांना दिले जात आहेत, त्यामुळे आता लस घेतलेली नसेल, दोनही डोस पूर्ण झालेले नसतील तर अहमदनगरमध्ये प्रवेश मिळणार नाही. याविषयीची माहिती देतात आपले प्रतिनिधी नितीन ओझा. नितीन, हा निर्णय नेमका काय आहे आणि कधीपासून हा निर्णय लागू करण्यात येईल? ज्ञानदा, निश्चितच जर पाहिलं तर काल संध्याकाळी हा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेला आहे अहमदनगरच्या, आणि आजपासून हा नियम लागू झालेला. एकूणच जर पाहिलं तर ओमायक्रॉनचं संकट सध्या राज्यभर वाढत चाललंय, आणि त्यातच काल अहमदनगर जिल्ह्यात पहिला ओमायक्रॉनचा रुग्ण सापडला, आणि त्यानंतर आता प्रशासन सतर्क झालंय आणि या नवीन नियमावली आजपासून लागू केलेली आहे. यामध्ये जे लसीकरणाकडे लोकांनी पाठ फिरवलेली आहे ते लसीकरण वाढवं हाच एक उद्देश जिल्हाधिकाऱ्यांचा दिसून येतोय. की सार्वजनिक ठिकाणं असतील किंवा हॉटेल असेल, औद्योगिक आस्थापना असतील, शासकीय निमशासकीय कार्यालय असतील किंवा खासगी कार्यालय, या ठिकाणी जे कोणी लोक येतात त्यांचं व्हॅक्सिनेशन असणं बंधनकारक असल्याचं स्पष्ट या आदेशात करण्यात आलेलं आहे. व्हॅक्सिनेशन नसेल तर त्यांना एंट्री देऊ नये असेच आदेश आज जिल्हाधिकाऱ्यांनी आजपासून लागू केलेले आहेत. कुठेतरी लसीकरण लोक करत नाही, पहिला डोस अनेकांनी घेतलाय मात्र सेकंड डोस घेत नाही, आणि हे लसीकरण वाढवं आणि ओमायक्रॉनचं संकट टाळावं यासाठीच हा नवीन आदेश आजपासून लागू केलाय. ज्ञानदा, नितीन धन्यवाद या माहितीबद्दल. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.